मला डोरमध्ये खूप आवडला होता तो. आणि मनात घर केलेले जे अगदी आपण आभाळ माया आणि तेव्हा असं कसला आहे ना तो असं जेव्हा आपलं आपले एक ॲक्टर आपल्या मनात हे घर करतो आणि तो कायमस्वरूपी म्हणजे तो कितीही मोठा झाला वेगळ्या गेटअपमध्ये दिसला तरी तो मला पहिल्यांदा तसा आठवेल तसा तो तेव्हा आठवतो कायम आठवेल. मुक्ता खूपच सहज काम करते. म्हणजे मुक्ता ना लोकांना असं वाटतं तिचं काम बघितल्यावर की हे खूप सोपं आहे, पण ती इतकं सोपं करून दाखवते ना. चित्रपटाविषयी मी विचारलं पण आणखीन काही वेगळे प्रश्न आहेत त्याच्यामध्ये मी तुम्हाला बऱ्याच गोष्टी विचारणार आहे. दोघांना एकत्र प्रश्न आहे की शेवटचं तुम्ही कोणत्या विषयावर बोललात दोघं एकत्र? सोशल मीडिया आत्ता आणि सुपारी. फोनमध्ये एकमेकांची नावं काय नावाने सेव्ह केली? श्रेयस. मुक्ता बर्वे. मुक्ताचं आवडलेलं काम? मुक्ताची मला सगळीच कामं आवडली आहेत. माझं खरं तर एक फिल्म तिची बघायची राहिली आहे जी म्हणजे जोगवा, पण आणि ती कदाचित आता असं रागाने तिने रिॲक्ट नाही केलं, पण तिची नाटकं बघितली आहेत म्हणजे कोड मंत्र वगैरे सगळं. सो मला आणि तिचं नवीन नाटक बघायचं आहे मला. आणि मी जसं म्हणालो की तो सीन जो तिने केला, यु नो, जसं आनंदनी कट बोलल्या मीच आधी बोललो ओके ओके दिस इज सुपर. सो आय थिंक आय हॅव एन्जॉयड ऑल ओवर व्हॉट एव्हर आय हॅव सीन आय हॅव एन्जॉयड ऑल ओवर. तळपदे यांचं आवडलेलं काम? खूप आहे. मला डोरमध्ये खूप आवडला होता तो. आणि मनात घर केलेले जे अगदी आपण आभाळ माया आणि तेव्हा असं कसला आहे ना तो असं जेव्हा आपलं आपले एक ॲक्टर आपल्या मनात हे घर करतो आणि तो कायमस्वरूपी म्हणजे तो कितीही मोठा झाला वेगळ्या गेटअपमध्ये दिसला तरी तो मला पहिल्यांदा तसा आठवेल तसा तो तेव्हा आठवतो कायम आठवेल. ओके. श्रेयसच्या कामातली कोणती गोष्ट आवडते? अभिनय असेल किंवा त्याच्यात खूप ओपन असणं सर्व बाबतीत. म्हणजे त्या स्क्रिप्टचा विचार करताना हे जो ओपननेस होता तो सजेशन्स घेताना खूप मोकळेपणा आणि खूप काम म्हणजे खूप कॉन्फिडन्स जेव्हा असतो ना ॲक्टरला तेव्हाच तो समोरच्या ॲक्टरला चांगलं काम करू देतो. ते श्रेयसमध्ये मी अफाट पाहिलं की हा सीन तुझा आहे, हा तू छान कर, मी सपोर्ट करीन, हा माझा आहे, मी व्यवस्थित करीन. हे जेव्हा कॉन्फिडन्स असेल तेव्हाच तो ॲक्टर करू शकतो. जे त्याला लिलया करतानाही बघितलं मी, त्याला संदीप बरोबर सीन करताना बघितलं, खुशी बरोबर सीन करताना बघितलं, त्याला मी माझ्याबरोबर का त्याचे सीन त्यांनी चोपलेच आहेत, पण दुसऱ्या सीनमध्ये उत्तम सपोर्ट करणं, ज्याला मी म्हणते की चांगला को ॲक्टर असणं ही खूप मोठी वेगळी क्वालिटी जी त्याच्यामध्ये कमालीचीच आहे. म्हणजे उत्तम ॲक्टर तो आहेच. मुक्ताच्या कामातली कोणती गोष्ट आवडते? मुक्ता खूपच सहज काम करते. म्हणजे मुक्ता ना लोकांना असं वाटतं तिचं काम बघितल्यावर की हे खूप सोपं आहे, पण ती इतकं सोपं करून दाखवते ना. म्हणजे सिरियसली मी परत परत त्या सीनकडे जातो, तो खूप मोठा चंक होता असं नाही, पण त्याच्यात एवढे व्हेरिएशन्स होते ना. तिला जे काय सगळं बोलायचं होतं त्याच्यामध्ये, म्हणजे तिचा राग पण आहे, ती काही गोष्टींबद्दल त्याच्याबद्दल चांगलं पण बोलते आहे, आणि तिचे ते काय म्हणतात ती खंत पण आहे, कुठेतरी ते पेन पण आहे. हे सगळं त्याच्यातनं ज्या पद्धतीने तिने दाखवलं ना, आणि शी मेड इट लुक सो इझी की हां ठीक आहे मी रेडी आहे. म्हणजे काही ॲक्टर्स असे असतात की प्रिपेअर वगैरे चाललं आहे वगैरे, नथिंग. ती तिचं प्रिपेअर करून येते आणि इतक्या सहजपणे तिने तो परफॉर्म केला फर्स्ट टेक, विच वॉज ब्रिलियंट. आणि आय थिंक ही म्हणजे एका ब्रिलियंट ॲक्ट्रेसचीच काय म्हणतात साईन ऑफ अ ब्रिलियंट ॲक्ट्रेस, नथिंग एल्स. तुमचा ब्रिलियन्स आणि तिने काही जन्मजात असतात मला वाटतं, काही क्वालिटीज तर आहेत, पण देर्स अ लॉट ऑफ हार्डवर्क दॅट हॅज गॉन इन टू इट. आणि जसं ती म्हणाली की सिनेमाचा जेव्हा आम्ही विचार करतो सगळेच जण की फिल्म आपण कशी अजून चांगली करू शकतो, हा एकमेव विचार या टीमचा तरी मी बघितला. कोणी इकडे सेल्फिश मोटिव्हनी की मी अजून एक ॲडिशन घेतो माझी 4 वाक्य जास्त राहतील वगैरे, कोणाचंही मनात असं काही नव्हतं. फिल्म कशी आपण चांगली करू शकू, लोकांपर्यंत एंटरटेनिंग प्रोडक्ट कसं देऊ शकू, दॅट्स इट. आणि हे फक्त परफॉर्म करताना नाही, मला याचंही वाटलं म्हणजे आम्ही किती कुठपर्यंत त्या एडिट झालेल्या फिल्मविषयी आम्ही तितकेच हे होतो की हे माझ्या ह्या 2 लाईन्स गेल्यावर असं काही नव्हतं, हां आता छान सूर सापडला आहे. सो मला असं वाटतं अशा पद्धतीने आपण एडिट झाल्यावर सगळेजण सीन आमचा काढून टाक,
त्याची गरज नाही आहे. यु नो हा उगाचच का ठेवला आहे आमचा सीन, मी कारण तो लेंदी करतो आहे फिल्मला हा अकाउंट. नाहीतर युजली सेल्फिश ॲक्टर्स सेक्युअर ॲक्टर्स आहेत सगळे, कोणी इनसेक्युअर नाही आहे की हे दोन सीन कमी झाल्यामुळे मी ॲक्टर म्हणून कधी ओळखलाच जाणार नाही का, तर असं नाही आहे. बट फिल्म जर तुमची नाही चालली तर तुम्हाला कोणीच ओळखणार नाही, ॲज सिम्पल ॲज दॅट. आणि एका सीनविषयी तुम्ही भरभरून बोलताय तर आणखी उत्सुकता वाढली आहे ते कशा पद्धतीचं त्याने केलं आहे ते, तर ते चित्रपटात बघूच. शेवटचा प्रश्न असा की या चित्रपटाच्या दरम्यान काम करताना एकमेकांविषयी गोष्ट जी कळली, जी पहिल्यांदाच कळली, अशी कोणती गोष्ट आहे? अरे बापरे असं काय एकमेकांबद्दल, बापरे आता बाउन्सरच होता तुझा म्हणजे. असं काही नाही आठवते मला, काय अनेक गोष्टी आम्ही नव्यानेच मी ओळखच अशी होत होती ना पहिल्यांदा, एकमेकांची कामं बघणं वेगळं आणि माणूस म्हणून एकमेकांना भेटणं पहिल्यांदा. ऍक्ट्रेस म्हणून तुम्ही काम बघितलंय, पण ऍक्ट्रेस म्हणून तुम्ही जेव्हा पर्सनली ॲज अ को ॲक्टर काम करतात तेव्हा ती व्यक्ती कशी आहे आणि त्याचं प्रिपरेशन कसं आहे आणि मग सजेशन दिलेलं चालेल का नाही चालणार का, कारण इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. म्हणजे तुमचं जर तसं फ्रीडम नसेल किंवा तुम्ही काही इनहिबिशन्स असतील एकमेकांबद्दल तर मग मातीच होते त्या सीनची, काहीच करू शकत नाही. पण पहिल्याच मला वाटतं सीनपासून एकंदरीतच साधारण लक्षात आलं की नाही काय करायचं कसं करायचं, हां श्रेयस मी हे करीन ते करीन, आणि मला वाटतं तोच आपला पहिला सीन होता का बघण्याचा ना. हां सो तिकडनंच अंडो माझा बर्थडे होता त्या दिवशी, सो मला सगळ्यांनी त्या सीनला मी आपली तयारी करत होतो आणि सगळ्यांनी ओके रोल कॅमेरा बोलून सगळ्यांनी हॅपी बर्थडे असं विश केलं. सो आय थिंक द आईस वॉज ब्रोकन त्या तिथल्या तिथे, सो इट वॉज ग्रेट. मला नेहमी असं वाटतं की जे सुरुवातीला जे झालं पहिल्या दिवशी या सगळ्याचा टोन सेट करणारा एक माणूस असतो सेटवर, जो डिरेक्टर असतो, आणि दिग्दर्शक ठरवत असतो की माझी टीम याच्या पुढचे काय महिनाभर एकत्र काम करणार, ती कशा पद्धतीने काम करेल. तर तो आनंदनी आम्हाला खूप मोकळेपणा दिला, स्वतःही घेतला. तो बेसिकली माणूस म्हणून खूप ओपन माइंडेड आहे, सजेशन्स ऐकून घेऊ शकतो, पटली तर वापरू शकतो, त्यात कुठलेही म्हणूनच फायनली ते असंच झालं वापरतो. म्हणूनच सिनेमा मोठा आहे तेव्हाच ठरतं जेव्हा दिग्दर्शकही माणूस म्हणूनच वावरत असतो. मला सगळं आलंय मी सांग असं काही नव्हतं, त्याचं ठरलंच होतं. त्यांनी फिल्म आमच्या आधी बघितली होती स्वतःच्या डोळ्यांनी आणि मग आम्ही ती करणार होतो. पण हा सेट करण्यासाठी टोन आनंदनी खूप जास्त छान मोकळेपणा ठेवला होता सेटवर. म्हणजे मी असेही डिरेक्टर्स बघितले आहेत की जे बिकॉज स्क्रिप्ट त्यांनी लिहिली आहे आणि त्यांनी ती मल्टिपल वेळा वाचली आहे, त्यामुळे त्यांच्या डोक्यात ती इतकी फिट असते ना की त्यांना असं वाटतं ॲक्टर्सनी पण तसंच बोललं पाहिजे, जसं मी वाचतोय तसंच त्यांनी बोलायला हवं. आणि मग तिकडे तुम्ही ॲक्टरला बांधून टाकता, मग ॲक्टर एका शेलमध्ये जातो आणि म्हणतो ठीक आहे तुला एवढंच हवं ना, घे एवढंच घे आणि जे काय खुश राहायचं आहे ते राहा. पण ह्यांनी लिहिली पण आहे फिल्म त्याच्या बायकोबरोबर, त्यांनी 100 वेळा ती वाचली आहे, पण ॲक्टर्सला कधीही त्यांनी असं सांगितलं नाही की असंच बोला. त्यांनी जी मोकळीक दिली त्यांनी खूप फरक पडतो. आणि मला वाटतं माझ्या बाबतीत तरी जेव्हा डिरेक्टर मला म्हणतो ना सुपर कट ग्रेट शॉट, मी इतका खुश असतो हा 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 त्याला आवडलं चला रिलीफ. पहिल्या शॉट नंतरचा इज व्हेरी इम्पॉर्टंट. फॅमिलीचा पिक्चर वाटतोय आणि तो इंटरेस्टिंग वाटते, त्याची स्टोरी असेल कॅरेक्टर्स असेल सगळ्या गोष्टी, त्यामुळे उत्सुकता आहे. काही डायलॉग्स वगैरे पण अमुक तर तुझा डायलॉग म्हणजे आता मीम्स वगैरे पण आलेत त्याचे. होय होय मीम्स आलेत. हा अजून किती लाज काढणार आमची. आणि ह्याचा आवडता मला खूप आवडतं तुझे जे मीम्स झाले आहेत ना कोथिंबीर पुदिना वगैरे. बायकोला न सांगता थायलंडला गेला अजून किती लाज काढणार. म्हणजे ते छान प्रमोटही होत आहे त्याने आणि ते अर्थात ते इंटरेस्टिंग आहेत डायलॉग्स. खूप खूप शुभेच्छा आणि मुलाखतीसाठी आभार आणि आपली थापडी नक्कीच प्रेक्षकांना आवडेल. शुभेच्छा त्यासाठी. येस थँक्यू. 5 ऑक्टोबरला फिल्म रिलीज होतीये दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर आणि फॅमिलीसाठी फिल्म आहे, त्यामुळे फॅमिलीसह जाऊन नक्की बघा आपली थापडी. थँक्यू सो मच. शुभेच्छा. थँक्यू.